नमस्कार मित्रांनो, शरवरी मोटर्स मध्ये आज एक 35 वर्षापूर्वीची गाडी आलेली आहे, महिंद्रा जीप। ही गाडी 91 चं मॉडेल आहे। बघितलं तर अजून सुद्धा म्हणजे मी सरप्राईज होतो की या गाडीचं इंजिन अजून सुद्धा कडक आहे। म्हणजे ओल्ड इज गोल्ड जे म्हणतात ना, ते या गाडीकडे बघूनच लक्षात येतं। ज्यावेळेस हिचं गाडीची मी स्वतः ट्रायल मारली, अप्रतिम गाडी आहे। म्हणजे इंजिन बद्दल नाद नाही। आता ही गाडी शरवरी मोटर्स मध्ये कशासाठी आलेली आहे, तर ही गाडी अगेन आलेली आहे फक्त रिस्टोरेशन साठी। म्हणजे फक्त हिच्यावर पेंट काम होणार आहे। म्हणजे आता हे जे दिसतंय या सगळं हे जे झालंय याच्यावर 35 वर्षात बराच वेळा पेंट झाला आहे, बराच वेळा त्याचा पेंट निघालेला आहे। तर यातलं तर गाडी लुक येतो एकदम आता ओल्ड आहे। हाच लुक कंटिन्यू ठेवणार आहे। फक्त ह्यामध्ये आम्ही आतमधलं थोडं इंटिरियर करणार आहे आणि बाहेरनं हे जे कलर दिसतो जो याचा ओरिजिनल कलर होता तोच कलर आम्ही ह्याच्यावर अप्लाय करणार आहे। मॉडिफिकेशन असे काही नसणार आहे। आतमधलं इंटिरियर जर बघितलं तर अगेन हे खूप जुनं आहे। वरती रूफ बघताल, हा रूफ सुद्धा फार खाली लोंबतोय। बऱ्याच गाडीची मागणं बघताल तर फारच अवस्था वाईट आहे। हा याला कसं व्यवस्थित करता येईल हे एक आमच्याकडे चॅलेंज आहे।